नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे माझ्या परभणी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे। तर 7 ते 8 खारीक घेतलेली आहे, छान अशी उभी चिरून घेतलेली आहे। 7 ते 8 काजू घेतलेले आहेत, 20 ते 25 बदाम आहेत, 1 चमचा ओवा आहे, थोडंसं जायफळ आहे, 1 चमचा सुंठ पावडर आहे, 1 वाटी डिंक आहे आणि पाऊण वाटी साखर घेतलेली आहे। त्याच पाऊण वाटीनं खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं आहे, चिरून घेतलेले आहेत, असे उभे काप करून घेतलेले आहेत। खारीक आपली पिवळी आहे, थोडीशी वलसर आहे। तर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यात आपण टाकलेले आहे खोबरं। आता त्याचमध्ये खारीक टाकायची आहे, जेणेकरून आपली साखरेने खोबरं आणि खारीक छान बारीक होतं। तर अशा प्रकारे आपल्याला छान असं दरदर पावडर करायचं आहे। परत भांडं घेतलेलं आहे, राहिलेली साखर टाकलेली आहे, डिंक टाकलेला आहे, ओवा आणि जायफळ टाकलेला आहे, सुंठ पावडर टाकलेली आहे आणि छान अशी मिक्सरला बारीक फिरून घेतलेलं आहे। तर आता त्याचमध्ये आपल्याला काजू आणि बदाम टाकायचे आहेत, जेणेकरून छान असे बारीक होतात। अगोदर जर टाकले तर काजू आणि बदाम खूप बारीक होतात, त्यामुळे नंतर घालायचे आहेत। छान असं पावडर तयार झालेलं आहे। तर आता आपल्याला दोन्ही पावडर एकत्र करून मिक्सरला फिरवायचं आहे, जेणेकरून आपले दोन्ही पावडर छान एकत्र होतील आणि एकजीव होतील। तर आता हे पावडर तयार झालेलं आहे। तर आता आपण पुढची प्रोसेस करूया। तर तूप घेतलेलं आहे अर्धी वाटी, याला मी छान गरम करून घेणार आहे। तर ही पावडर एका प्लेटमध्ये काढलेली आहे। तर त्यात आपल्याला तूप घालायचं आहे, पातळ केलेलं। गरम गरम तूप घालायचं नाही, थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि छान असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे। चमच्याने मिक्स होत नाही तर आता आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे। छान आपल्याला तुपामध्ये हे पावडर एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले लाडू छान असे सुटसुटीत बसतात, जेणेकरून आपला लाडू एकही फुटणार नाही। अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण जे साहित्य आहे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे। तर चला, छान असं आपलं साहित्य एकजीव झालेलं आहे। तर आता याचे मी लाडू बांधणार आहे, तुम्हाला मी लाडू बांधून दाखवते। तर बघू शकता, एकदम छान असे अलगद लाडू बनत आहेत, एकही लाडू तुटत नाहीये आणि खूप छान असे सुंदर गोल गोल छान लाडू तयार होत आहेत। तर अशाच प्रकारे आपल्याला सगळे लाडू करून घ्यायचे आहेत आणि खूप छान स्वादिष्ट लाडू लागतात। असा छान असा खमंग वास सुटलेला आहे। आपण यामध्ये ओवा, सुंठ पावडर, जायफळ घातलेला आहे, त्यामुळे असा छान सुगंध सुटलेला आहे। आणि हे सुंठवड्याचे लाडू आहेत, त्यामुळे यामध्ये सुंठ आणि ओवा आणि जायफळ असतोच, त्यामुळे खूप छान चविष्ट लागतात हे लाडू खायला पण। चला तर मग मी अशाच प्रकारे सगळे लाडू तयार करून घेते। खूप छान असे अलगद लाडू होत आहेत, एकही लाडू तुटत नाहीये। जर अशा प्रकारे तूप आणि सगळे मिश्रण जर एकत्र एकजीव केले तर खूप छान लाडू तयार होतात। चला तर मग आपले लाडू तयार झालेले आहेत। तर बघू शकता किती छान असे पांढरे शुभ्र स्वादिष्ट आणि सुगंधित लाडू तयार झालेले आहेत। तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा। अगदी 10 मिनिटात बनणारे लाडू आहेत, तुम्ही पण करून बघा। जन्माष्टमी स्पेशल लाडू आहेत।